हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण गावरान पद्धतीची भेंडीची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. आणि त्यासाठी मी या अर्धा किलो भेंड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि ह्या चिरून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण याप्रमाणे चिरून घेते. कढईमध्ये मी एक पळी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी अर्धा चमचा घालते, हिंग पाव चमचा घालते आणि 4-5 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकते. मिरच्या आता ह्या चांगल्या तळून झालेल्या आहेत. यामध्ये आता हे तुकडे टाकू. यामध्ये पाव चमचा हळद टाकू आणि हलवून घेऊ. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे यावर आपल्याला आणि आमसूल घालायचं आणि आता हे हलवून झाकून ठेवायचं 5 मिनिटं. पाच मिनिटं झालेली आहेत, उघडून बघू आता आपण. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये आपली ही भाजी तयार झालेली. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.